टू आवर चॅनल. आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आहे दर्शना आणि मी आहे नंदकिशोर. आज आपण लंडन फिरायला चाललो आहोत. तर बघूया सगळं कसं असणार आहे पुढे. स्टे ट्यून. सो आम्ही मॉन्युमेंट स्टेशनपासून स्टार्ट केलं. अंडरग्राऊंड स्टेशनमधून बाहेर आलो का लगेचच एक टॉल कॉलम दिसतं. ते आहे मॉन्युमेंट किंवा द मॉन्युमेंट टू द ग्रेट फायर ऑफ लंडन. नावावरून तुम्हाला थोडी आयडिया आली असेलच. तर 1666 मध्ये लंडन ऑलमोस्ट जळून डिस्ट्रॉय झालं होतं. त्यानंतर खूप काळ गेला आणि मग नव्याने लंडन रिबिल्ड केलं आणि डेव्हलप केलं. आणि हे सगळं आठवणीत राहावं म्हणून मॉन्युमेंट कन्स्ट्रक्ट केलं गेलं. A permanent reminder of the Great Fire of 1666. The monument commemorates one of the most significant event in London history. The monumentचे हे कॉलम लाईक स्ट्रक्चर ऑलमोस्ट 202 फीट टॉल आहे आणि पोर्टलँड स्टोअरपासून बनलं आहे. टॉपवर गोल्ड लाईक स्ट्रक्चर आहे, ते फायर रिप्रेझेंट करतं. वर जाण्यासाठी आत ऑलमोस्ट 345 स्टेप्स आहेत आणि वर बॅल्कनीमधून आपण पूर्ण लंडनचा 360 डिग्री व्ह्यू घेऊ शकतो. बघू शकता किती ब्युटिफुली कार्विंग केलं आहे. कार्विंग बघताना आम्हाला रिअलाइज झालं या सगळ्या कॅरेक्टर्सचं काहीतरी मिनिंग असेल. मॉन्युमेंटवर लॅटिन लँग्वेजमध्ये सगळं लिहिलं होतं, पण ते काय मला कळत नव्हतं. सो घरी येऊन मी गुगल केलं तेव्हा मला काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स कळले. जर तुम्हाला पण ते इंटरेस्टिंग फॅक्ट्स ऐकायचे तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाईप करते. पेजवरती मॉन्युमेंटबद्दल काही इन्फॉर्मेशन दिली होती. मॉन्युमेंट बघून आम्ही पुढे जायला निघालो. आजूबाजूला सगळं खूप सुंदर होतं. सगळीकडे ब्राऊन कलर पॅलेट दिसत होता. ब्राऊनचे वेगवेगळे शेड बघायला छान वाटत होतं. तेवढ्यात आम्ही बघतो तर काय आम्हाला खूप सुंदर अशा बाईक्स दिसल्या. तर थोड्या वेळ थांबून आम्ही ते बघत उभे राहिलो आणि मग पुढे निघालो. सगळं बघत असताना आम्हाला आपलं इंडियन रेस्टॉरंट दिसलं. त्याच्या समोरच अजून एक ओल्ड आर्किटेक्चर दिसलं. तिथेच थांबून आम्ही थोड्या वेळ बघितलं आजूबाजूचा परिसर आणि मग आम्हाला इथे एक सुंदरशी लेन दिसली. तर आम्ही आज जाऊन एक्सप्लोअर करायचं ठरवलं. आज वेदर पण खूप छान आहे, तर मस्त थंडगार वाटत आहे. पेंटर नावाचा एक बार किंवा पब आहे. हा खूप असा जुना पब वाटतो. 19th सेंचुरीज किंवा लाईक लेट 18th सेंचुरीच्या टाईमचा. आपण समोर पुढे चालत गेलो तर एक लोवेट लेन आहे, जी एक अतिशय म्हणजे एक सुंदर लेन आहे. आपल्याकडे जसं इंडियामध्ये ज्या गल्ल्या असतात त्या गल्ल्या टाईपची तशी एक लेन आहे. आमचा तिथून जर तुम्ही आपण बघतो तर तिथे शार्ट बिल्डिंग आहे, ती खूप एकदम अतिशय सुंदर दिसेल. आम्ही त्याचे फोटोज व्हिडिओच्या मध्ये मध्ये टाकला तेव्हा तुम्हाला काहीतरी अशा पद्धतीचा तो एक व्ह्यू येतात. हे काही स्टुडंट्स आहेत जे मॉन्युमेंट बघायला आले असतील, लंडन बघायला आले असतील. सो या, दिस आर सम स्टुडंट्स वॉकिंग टुवर्ड्स मॉन्युमेंट.
दिवशी जाणार आहोत वरती, तेव्हा नक्कीच व्हिडिओ बनवू. आम्ही सिटी ऑफ लंडन चं जे बॉरो आहे तर बेलिंगकेच नावाच्या एका जागेवर आहोत आणि ह्या साईडने अजूनही बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर द गिल्ड ऑफ चर्च ऑफ मार्गरेट पण स्वतः पण जी बिल्डिंग बघत होती एकदम मस्त सुंदर आणि टॉल आहे बघा. फोनमध्ये नीट कॅप्चर करता नाही येणार, बट यू मस्ट विजिट लंडन टू सी दिस. वाव, दिस इज सो सो आता आपण पोचलो आहोत स्काय गार्डनला. सो स्काय गार्डनला वॉकी टॉकीच्या नावाने पण ओळखलं जातं बिकॉज ऑफ इट्स शेप. सो ही बिल्डिंग 525 फीट टॉल आहे. स्काय गार्डन इज लंडन हायेस्ट पब्लिक गार्डन, अ वायब्रंट सोशल स्पेस with 360-degree view of the city's iconic skyline. Enjoy lush green, exquisitely landscaped garden, observations deck, and an open-air terrace. स्काय गार्डनला जाण्यासाठी एंट्री पास लागतो. हायली डिमांडिंग प्लेस असल्यामुळे तिकीट लगेच अवेलेबल होत नाही. आम्ही पण लास्ट 4 मंथपासून वेटिंग लिस्टवर आहोत. जेव्हा पण आम्ही स्काय गार्डनला जाऊ तेव्हा एक डिटेल व्हिडिओ नक्कीच बनवू. स्काय गार्डन लंडनला जरी आपण कुठल्याही टुरिस्ट स्पॉटवर नसेल जात, असंच रॅन्डम कुठल्याही वेळी फिरत असं तरी पण खूप छान वाटतं. एव्हरी टाईम जेव्हा आपण लंडन फिरायला निघतो तेव्हा असं काहीतरी नवीन एक्सप्लोअर करतो आणि खूप छान वाटतं. आर्किटेक्चर एकदम टॉप नॉच आहे आणि वी आर फीलिंग गुड. असं क्लायमेट खूप सुंदर, विंडी, कोल्ड, समर सगळं मिक्सच आहे. खूप मोठी होत आहे म्हणून आम्ही पार्ट्समध्ये व्हिडिओज अपलोड करू आणि एक एक्सप्लोरिंग लंडनची सिरीज काढू असा विचार चालू आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच सुंदर मेमरीज बनवत राहू. थँक्स फॉर वॉचिंग. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल देन टेक केअर अँड बाय.